समुद्र तू किनारा, मी समुद्र तू किनारा, भेट आपली लाटांमध्ये. तुझ्या विना माझे अस्तित्व हरवते अथांग वाटांमध्ये. तू स्थिर प्रेमाचा आधार, मी भावनांचा पसारा. युगानुयुगे साथ देणारा तूच माझा किनारा. वादळांनी कितीही केले आव्हान या नात्याला, तरीही तुझ्या स्पर्शाने दिशा मिळाली जगण्याला. मी अस्वस्थ भरतीचा स्वर, तू संयमाचा झरा. प्रत्येक परतीच्या लाटेला हाक देणारा किनारा. क्षितिजाच्या पलीकडेही शोध तुलाच घेत राहते. प्रत्येक लाटेच्या ओठावर तुझाच उल्लेख असते. मी अथांग गुढ गाभारा, तू विश्वासाचा तारा. काळाच्या वाळूतही न पुसणारा माझा किनारा. सूर्य मावळता रंग माझे तुझ्यातच विरून जातात. रात्रीच्या शांततेमध्ये स्वप्ने तुझीच उमलून येतात. मी अनंत प्रवासाचा रस्ता, तू शेवटचा निवारा. जन्मोजन्मी जपावा